इतरांपेक्षा वेगळं काहीतरी केल्याशिवाय आपली चर्चा होत नाही ना। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपलं यूट्यूब चॅनल। बघू शकता मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे हा परत एकदा आपण ॲटिट्यूड ट्रेडर्स एडिटिंगवरती केलेला आहे। आणि मित्रांनो, जे आपल्या चॅनलवरती ॲटिट्यूड ट्रेडर्स एडिटिंगची जे सिरीज सुरू आहे, तर त्या सिरीजमधला मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे हा पार्ट 13चा व्हिडिओ असणार आहे। आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो खरंच खूप जबरदस्त झालेला आहे। आणि तुम्हाला सुद्धा असा ॲटिट्यूडचा व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेपमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ जो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा बनवू शकता। त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तो तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा। जे आजच्या व्हिडिओचं लाईक करणार केलं मित्रांनो ते 50 लाईक ते तुम्ही नक्की कंप्लीट करा। आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आले असतील त्यांनी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते। त्यासाठी आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। त्यासाठी आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे आपल्या मटेरियलला कुठल्याच प्रकारे पासवर्ड नसते, त्याच्यासाठी आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, तुम्हाला जर ट्रेडर्स रीडिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो। त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। तर चला मित्रांनो, कुठलाच प्रकार टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया। मित्रांनो, असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला एका ॲपची आवश्यकता लागेल। ते ॲप आहे अलाइट मोशन। आणि मित्रांनो, मी जे यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जन। प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही। हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल। जॉईन झाल्यानंतर मी मेसेज पिन केलेला आहे, त्या मेसेजवर जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला सर्व ॲपचे डाउनलोड लिंक मिळून जाणार। त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सर्व ॲपचे मोटिफिकेशन इझिली डाउनलोड करू शकता। तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा, कारण मित्रांनो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही वेळा आपण ते सर्व मटेरियल सेंड करत असतो। त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा। टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार। तर सिंपली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिले आहेत। एक आहे MC शेकीवेब पार्ट 13 आणि एक आहे MC बिटमार्क प्रोजेक्ट पार्ट 13। हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिले आहे। जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इझी स्टेपमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता। तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार। तर सिंपली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे ते ओपन करून घ्यायचा। ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल। तर सिंपल तुम्हाला प्लस आयकॉनवरती ते क्लिक करायचं, ऑडिओवरती जायचं आहे। आणि मित्रांनो, मी तुम्हाला ॲटिट्यूडचा एक ऑडिओ दिलेला आहे, तो ॲटिट्यूडचा ऑडिओ सिंपली इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲटिट्यूडचा ऑडिओ इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारची एक लेअर बघायला मिळेल। सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते। तर सिंपल तुम्हाला लेअरवरती ते क्लिक करायचं आहे आणि डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायचे आहे। एवढं केल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे। स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल करायचा आहे। आणि मित्रांनो, मी आपल्या मटेरियलसोबत एक तुम्हाला डायलॉगचा एक रेडी व्हिडिओ दिलेला आहे, तो डायलॉगचा रेडी व्हिडिओ सिंपली इथे ॲड करून घ्यायचा आहे। डायलॉगचा इथे रेडी व्हिडिओ ॲड झाल्यानंतर तुम्हाला व्हॉल्यूमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याचा व्हॉल्यूम एकदम 0 करून द्यायचा आहे। एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ॲरोवरती क्लिक करायचं आहे। या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही फर्स्ट बीटला येऊन जाणार। फर्स्ट बीटला आल्यानंतर पुन्हा या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि ऑप्शन्स आणि याचा एक्स्ट्रा पार्टीतून कट करून टाकायचा आहे। एवढं केल्यानंतर फर्स्ट बीटला आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते इमेज सिंपली ते घेऊन घ्यायची आहे। तर बघू शकता आपण ते इमेज इथे ॲड करूया। तर सिंपल मित्रांनो, इमेज इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि या इमेजला इथे फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर सिंपल ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून नेक्स्ट बीटला येऊन जाणार। नेक्स्ट बीटला आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपली इमेज आहे ते आपल्या नेक्स्ट बीटपर्यंत येऊन जाणार। तर अशाच प्रकारे तुम्हाला सर्व इमेज इथे ॲड करायचे आहे। तर मी या सर्व इमेज इथे ॲड करून घेतो। तर बघू शकता मित्रांनो, आपण इथे सर्व इमेज इथे ॲड केलेले आहेत। एवढं केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा जो आपला 5.20 सेकंडचा फर्स्ट बीट होता तिथे तुम्हाला येऊन जायचं आहे। इथे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं, व्ह्यू ऑल करायचं आहे। आणि आपल्या मटेरियलसोबत मी तुम्हाला एक शॅडो इफेक्ट दिलेले आहे, तर ते शॅडो इफेक्ट सिंपल तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे। शॅडो इफेक्ट इथे ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शॅडो इफेक्टला व्हिडिओच्या एंडमध्ये घेऊन जायचं आहे। व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे। एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा आपला फर्स्ट बीटवरती येऊन जायचं आहे। फर्स्ट बीटला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं, व्ह्यू ऑल करायचं आहे। आणि मित्रांनो, आपल्या मटेरियलसोबत मी तुम्हाला एक इमोजी PNG दिलेली आहे, इमोजी PNG सिंपली इथे ॲड करून घ्यायची आहे। तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारची ते इमोजी PNG असणार आहे, तर सिंपली इथे ॲड करून घेऊया।
तर सिंपल मित्रांनो इमोजी PNG ते ॲड झाल्यानंतर तुम्हाला मोहन ट्रान्सवरती क्लिक करायचं आणि काही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इमोजी PNGला व्हिडिओच्या एंडमध्ये घेऊन जायचं आहे आणि व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा जो आपला फर्स्ट बीट होता आहे फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल करायचं आहे. आणि मित्रांनो मी आपल्या मटेरियल्समध्ये तुम्हाला एक इफेक्ट दिलेला आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचा ब्लॅक स्क्रीनचा इफेक्ट असणार आहे. तर हा सिंपल इथं ॲड करून घ्यायचा आहे. इफेक्ट इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ब्लेंडिंग आणि ऑपिसिटीवरती क्लिक करायचं आहे, लाईटवरती जायचं आहे आणि याला इथे स्क्रीन करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ जिथे एंड होतो त्या पोझिशनला तुम्हाला येऊन जायचं आहे. या पोझिशनला आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि ऑप्शन्स आहे याचा एक्स्ट्रामध्ये कट करून टाकायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा जो आपला 5.20 सेकंडचा फर्स्ट बीट होता इथे येऊन जायचा आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं स्क्वेअरचा एक शेप घेऊन घ्यायचा आहे. स्क्वेअरचा शेप इथे घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, असं काहीशा प्रकारे मोठं करून घ्यायचं आहे. मोठं केल्यानंतर तुम्हाला कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे आणि हा जो ब्लॅक कलर आहे हा इथे तुम्हाला सिलेक्ट करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला या शेपवरती क्लिक करायचं आहे आणि याला व्हिडिओच्या एंडमध्ये घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला इथं ऑपिसिटी आणि व्हिजिबिलिटीवरती जायचं आहे आणि हा जो ब्लिंक इफेक्ट आहे हा ब्लिंक इफेक्ट सिंपली इथून ॲड करून घ्यायचा आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती ॲड केल्यानंतर ही जी फ्रिक्वेन्सी आहे हे तुम्हाला एकदम फुल करून द्यायची आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला एक शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे. तर सिंपल तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता ही जी फर्स्ट इमेज आहे या फर्स्ट इमेजवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, थ्रीडॉटवरती क्लिक करून तर कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्या बिटमार्क प्रोजेक्टला तुम्हाला येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो जे आपण इमेज यूज केलेले आहेत त्या इमेजला सिंपल या शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता आपण त्या इमेजला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकूया. तर सिंपली मित्रांनो इमेजला शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती तुम्हाला येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जी दुसरी इमेज आहे या दुसऱ्या इमेजवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे आणि याचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. याचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे आपण इमोजी PNG इथे ॲड केलेली आहे तर सिंपल तुम्हाला इमोजी PNGवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे आणि इथं हा इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचा आहे. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असला सिंपल तुम्हाला थ्री डॉट या ॲरोच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सिंपल एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच काही इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.